नमस्कार, मी लतिका महाराष्ट्र रेसिपीमध्ये मी तुमचं स्वागत करत आहे। आज मी तुम्हाला चिकनची चटणी बनवून दाखवणार आहे, पण त्याआधी चॅनलला सबस्क्राइब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा। त्यासाठी बघा 150 ग्रॅम चिकन घेतलं होतं सॉफ्टवालं आणि त्यामध्ये मीठ आणि थोडीशी हळद टाकून बघा शिजवून घेतलेलं आहे चांगलं आणि असं सोलून घेतलं आहे बघा। असं त्याचे तुकडे तुकडे करायचे छोटे, एकदम जेवढे बारीक तुम्हाला करता येतील तेवढे करा, कारण शिजले तर लगेच होतात बघा। असं करून घेतलेले आहेत। कढई गरम करत ठेवलेली आहे, त्यामध्ये आपण तेल टाकून घेऊया। तर 1.5 चमचा आपल्याला तेल टाकायचे, 1 आणि अर्धा चमचा बघा 1.5 चमचा तेल टाकलेलं आहे। तेल चांगलं कडक गरम होऊन देऊया। तेल गरम झालेलं आहे, त्याच्यामध्ये बघा 1 गड्डी लसूण असा मोठा मोठा मी कुटून घेतलेला आहे। हा देशी लसूण आहे। लसूण 1 गड्डी 1.5 गड्डी घातलं तर चालेल, म्हणजे 20 ते 25 पाकळ्या लसणाच्या टाकायच्या, म्हणजे चटणी छान अशी होते। एक हलकंसं त्याला आपण परतून घेऊया। हलकंसं बघा परतून घेतलेलं आहे, कलर चेंज झालेला आहे। त्यामध्ये बघा हे 2 कांदे, ह्याच्यामध्ये कांद्याचा वापर जरा जास्त करायचा। हे मी 2 कांदे घेतलेले आहेत कापून बारीक। तर कांदा बी चांगला आपण भाजून घ्यायचा आहे। कांदा बघा असा भाजून घ्यायचा। आता ह्यात आपण साहित्य टाकून घेऊया। ह्याच्यामध्ये थोडीशी हळद टाकायची, जास्त टाकायची नाही आहे, मी थोडीशी टाकलेली आहे आणि आपण घरी बनवलेली आहे म्हणून एकदमच थोडी मी टाकलेली आहे। तर आपण हे चांगले मिक्स करून घेऊया, कारण ह्याचा कलर लगेच येतो बघा। ह्याच्यामध्ये एक मोठ्या आकाराचं टमाटर टाकलेलं आहे। थोडंसं मीठ टाकून घेऊया, म्हणजे आपलं हे टमाटर आहे ना ते गळून जाईल। टमाटर आपले सॉफ्ट होस्तर आपण चांगल्याला परतून घेऊया। टमाटर बघा पूर्ण गळलेलं आहे। हे सगळं आपण फास्ट गॅसवर केलं होतं, आता स्लो गॅस करते, मीडियम गॅस करूया आपण। आणि 1 चमचा मिरची पावडर, फक्त ही मिरची पावडर आहे, मसाला वगैरे काही नाही आहे। तुम्ही कोणती पण टाकली तरी चालेल। जर तुम्हाला हिरवी मिरचीचा बी पाहिजे असेल ठेचा, तर मी चिकन ठेचा हिरवा मिरचीचा टाकलेला आहे, मटण ठेचा टाकलेला आहे, त्याच्या पण तुम्हाला मी लिंक देते, ते बघा। आता ह्याच्यामध्ये आपण थोडंसं ना गरम मसाला पावडर टाकणार आहे। अर्धा चमच्याला पण मी कमी गरम मसाला पावडर टाकलेली आहे। मिक्स करून घेऊया। आणि हे चिकन मी शिजवताना सुद्धा मी ह्यात मीठ टाकलेलं आहे। हे ठेचा ही चटणी ना एकदम चवदार अशी एकदम छान अशी लागते। तुम्ही एकदा करून बघा आणि मला कमेंट बॉक्समध्ये सांगा की कशी झाली ते। ह्याच्यामध्ये थोडंसं आपण शिजवताना पण मीठ टाकलं होतं आणि टमाटर गळायसाठी मीठ टाकलं होतं, तर चवीप्रमाणे तुमच्या मीठ टाका, कमी जास्त कसं असेल तसं। आणि ह्याला बघा परतायचं चांगलं। ह्याच्यामध्ये मी लगेच कोथिंबीर टाकणार आहे, कारण की ह्याचा ना वास आणि चव ह्याच्यामध्ये मिक्स होईल। आणि मीडियम गॅसवर ह्याला आपण चांगलं परतून घ्यायचं आहे। एकसारखं बघा ह्याला 2-3 मिनिट झालं मी परतत आलेले आहे। ह्याच्यामध्ये तुम्हाला अजून सांगते, कांद्याची जर पात जर असेल तुमच्याकडे तर कांद्याची पात पण भरपूर टाकली तरी चालेल। तशा जर तुम्हाला रेसिपी पाहिजे असेल तर तुम्ही कमेंटमध्ये मला सांगा वेगवेगळ्या प्रकारानं। तर हे ना तुम्ही वरण भातावर तोंडी लावा, अशी सुद्धा खा, पोट भरून जेवण जाईल थोडीशी जरी खाल्ली तरी, आणि चवीला एकदम वेगळी अशी छान अशी लागते। जर तुम्हाला ही चिकनची चटणी जर तुम्हाला ही जर आवडली असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा आणि शेअर बी करा।